अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। माजी आमदार राजन तेली यांनी भाजप सोडत मातोश्रीवरती उबाटा शिवसेनेत प्रवेश केला। यानंतर सावंतवाडी येथील शिवसेना शाखेत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं। महाविकास आघाडीचे उमेदवार हे राजन तेली असतील असं जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी यावेळी जाहीर केलंय। माजी आमदार राजन तेली यांनी भाजप सोडत मातोश्रीवरती उबाटा शिवसेनेत प्रवेश केला। यानंतर सावंतवाडी येथील शिवसेना शाखेत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं। महाविकास आघाडीचे उमेदवार हे राजन तेली असतील असं जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी यावेळी जाहीर केलं। राजन तेली तुम आगे बढो अशी घोषणाबाजी यावेळी शिवसैनिकांनी केली। ढोल ताशांच्या गजरासह फटाक्यांची आतषबाजी करत तेलींचं स्वागत करण्यात आलं। आजही तुम्हाला सांगतो की महाविकास आघाडीचा एक फॉर्म्युला आहे की ज्या ज्या ठिकाणी ज्या पक्षाचे मागच्या निवडणुकीमध्ये उमेदवार होते, निवडून आलेले होते, त्या पक्षाचा प्रामुख्यानं अधिकार राहणार आहे। त्या अनुषंगानं महाविकास आघाडीची वरच्या स्तरावरती चर्चा आहे। आज संध्याकाळी उशिरापर्यंत ही संपूर्ण चित्र महाराष्ट्राचं आपल्यासमोर निश्चितपणे येईल। रुपेशजी रावळ अजिबात नाराज नाही आहे। अतिमहत्त्वाच्या वैयक्तिक कामानिमित्त ते सोमवारपर्यंत बाहेर आहेत। सोमवारपासून ह्या मिशनमध्ये ते सक्रिय भाग घेणार आहेत। परवा तर आम्ही संपूर्ण जो आमचा मुख्य परिवार होता त्याने तर आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही जाहीर केलेलं होतं, राजन तेली जर आमच्या संघटनेमध्ये आले तर त्यांचं स्वागतच असेल। त्यावेळी आमचे विधानसभा प्रमुख रुपेशजी रावळ होते। आता प्रत्येक क्षणी ते आमच्या संपर्कामध्ये आहेत, पण त्यांचं कौटुंबिक अति महत्त्वाचं काम असल्यामुळे ते बाहेर आहेत। ते सांगितलेलं होतं पक्षप्रमुखांनासुद्धा, आणि ते उद्या सोमवारपासून आमच्या मिशनमध्ये सामील होणार आहे। बाळा गावडेंशी सुद्धा आम्ही संपर्क केलेला आहे। बाळा गावडेसुद्धा तुम्हाला लवकरच ह्या संपूर्ण मिशनमध्ये समाविष्ट होतील। नाराजीचा कोणताही पदाधिकाऱ्याचा विषय अजिबात नाही आहे। खरं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कालच्या लोकसभेमध्ये फार मोठी घट झालेली होती। हा विषय संघटनेने गांभीर्याने घेतल्यानंतर महत्त्वाच्या पदामध्ये बदल केला आणि प्रत्येकावरच आमच्यावरती जबाबदारी दिलेली होती। त्या अनुषंगानं प्रत्येकजण काम करत होतो। काम करत असताना विधानसभेसाठी इच्छुकांची नावंसुद्धा मागवलेली होती। मात्र आमचा संपूर्ण निर्णय हा आमच्या पक्षप्रमुखावरती दिलेला होता। पक्षप्रमुखांची ज्यावेळी 8 दिवसापूर्वी बैठक झाली त्यावेळी आम्ही सर्वांनी सांगितलं, संघटनेच्या हितासाठी जो काय निर्णय असेल तो तुम्ही घ्यायचा आहे, तो आम्हाला मान्य असेल। त्या अनुषंगानं राजन तेलींचा त्यांनी स्वीकार त्या ठिकाणी केलेला आहे। येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राजन तेली असतील आणि त्यांना संपूर्ण आमचं सहकार्य असेल। पूर्वी आपल्या सर्वांशी मी संपर्क साधलेला होता, ज्याने 2.5 वर्षापूर्वी पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांच्या धोका दिला, त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा प्रकारचा जो इशारा दिलेला होता त्याचाच एक भाग म्हणून पुन्हा एकदा स्वग्रही आदरणीय राजन तेलीजी काल पक्षप्रमुखांच्या उपस्थितीमध्ये पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे। आमचा आजच्या घडीला एकच उद्दिष्ट आहे, सलग 2 वेळा ह्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार निवडून आलेले आहेत, तर ह्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार निवडून येण्याचे हॅट्रिक आम्हाला ह्या ठिकाणी करून ज्याने पक्षप्रमुखांना धोका दिला त्याचा बदला घेण्यासाठीच हा सर्व आमचा कार्यक्रम आहे। आम्ही करेक्ट कार्यक्रम केलेला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।